हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचे राणीच्या खास किचनमध्ये. आज आपण भेंडीची आचारी भेंडी ही पद्धत बघणार आहोत. यासाठी आपण ही भेंडी स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि तिचं पुढचं आणि मागचं टोक आपल्याला असं कापून घ्यायचं आहे. आता भेंडी निवडताना आपल्या सर्वांना माहिती आहे की हे जे मागचं टोक असतं ते आपल्याला तोडून बघायचं आहे. ते जर अगदी इझिली तुटलं तर ती भेंडी फ्रेश आणि छान असते, कोवळी असते. आणि ते जर असं वाकत असलं तर ते भेंडी चांगली नसते एवढी. आता तिचे असे मोठे मोठे तुकडे आपल्याला करून घ्यायचे आहेत. आता भेंडी ही आपल्या आहारात असणं किती उपयुक्त आहे हे याचं कारण आपण इथे डिस्कस करणार आहोत. आता भेंडी ही फुल ऑफ न्यूट्रियंट्स आहेत. इतकी गुणधर्मांनी भरलेली भेंडी असते ही. हिच्यामध्ये कॅल्शियम असतं, पोटॅशियम असतं, मॅग्नेशियम, अँटीऑक्सिडंट्स असतात. तसेच विटॅमिन ए, विटॅमिन बी, विटॅमिन सी आणि विटॅमिन के देखील असतं. याशिवाय यात फोलेट पण असतं. आणि आता यांचे उपयोग काय आहेत वेगवेगळे, तर एकंदरीत बघायला गेलं तर भेंडी ही आपल्या शरीरासाठी खूपच उत्तम अशी भाजी आहे. आणि ह्या भेंडीच्या भाजीमुळे बोन स्ट्रॉंग होतात, एकदम प्रॉपर डायजेशन होतं. तसेच ही शुगर लेवल देखील कमी करते, अँटी डायबिटिक म्हणून काम करते. हिच्याने ब्रेन पॉवर इन्क्रीज होते, आपल्या मेंदूची क्षमता 60 to 70% वाढून जाते. शिवाय ही भेंडी ज्यांना वेट लॉस करायचे त्यांच्यासाठी देखील खूप छान भाजी आहे. याने इम्यून पॉवर, आपली इम्युनिटी वाढते आणि डोळ्यांच्या त्वचेसाठीही ती चांगली आहे. तर यासाठी आपण हा पॅन गरम करून घेतलेला आहे, कढाई, त्याच्यात तेल गरम केलेलं आहे. आता याच्यात आपण मोहरी टाकणार आहोत. ह्या मेथीचे दाणे आहे. मेथीचे दाणे हे अँटी डायबिटिक असतात. हे रोजच्या आहारात तडक्याला देताना खाल्ले पाहिजे, आठवड्यातून 2-3 वेळा तरी. जिरं टाकलेलं आहे आणि हा हिंग थोडासा. भेंडीमध्ये विटॅमिन सी असतं, ज्याच्यामुळे व्हाईट ब्लड सेल्स जे असतात, म्हणजे आपल्या पांढऱ्या रक्तपेशी, त्या वाढण्यास मदत होते आणि सगळे इन्फेक्शन्स जे असतात ते निघण्यास मदत होते पांढऱ्या पेशी वाढल्यामुळे. हे आपण अद्रक किसून घेतलेलं आहे ते टाकलं आहे. थोडीशी हळद, जिचे खूप सारे अँटीबॅक्टेरियल गुणधर्म आहेत. आणि हे आहे धन्याची पावडर. ही आचारी भेंडी असल्यामुळे हिच्यात खूप सारे मसाले पडतात, पण ऑब्व्हियसली हे मसाले खूप आयुर्वेदिक महत्त्व आहे यांचं. ह्या हिरव्या मिरच्या आपण टाकून घेतलेल्या आहेत. 4 हिरव्या मिरच्या आहेत. आता यांना आपण छान परतवून घेणार आहोत. हे मध्यम आचेवर परतवायचं, म्हणजे हे मसाले जळत नाहीत. आणि हे सगळे मसाले आहेत ना घरी तयार केलेत, म्हणजे त्यांचं जे तेल असतं ते त्याच्यातच असतं आणि तो छान ॲरोमा येतो. ही भेंडी आपण टाकून घेतली. आता तिच्यावरून आपण ही काश्मीरी लाल मिरची, म्हणजेच आपली जी बेडगी मिरची असते तिची पावडर आहे ही. याने कलर पण छान येतो आणि पाहिजे तेवढी तिखटही होत नाही आपण मिरची टाकल्यामुळे, पण ती बऱ्यापैकी तिखट आहे. हा गरम मसाला आहे घरगुती, तो टाकलेला आहे. भेंडीमध्ये ना सोडियम पण खूप असतं. हे चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे आपण. आणि भेंडीमध्ये सोडियम असल्यामुळे स्ट्रोकचा धोका कमी होतो आणि याच्याने हृदयाचं आरोग्य देखील खूप चांगलं राहतं. शिवाय याच्यामध्ये B6 असतं, विटॅमिन कोलिन असतं, ज्याच्यामुळे आपल्या मेंदूची क्षमता कितीतरी पटींनी वाढते. आणि भेंडी प्रेग्नंट लेडीजसाठी तर अतिशय उत्तम आहे, कारण याच्यात विटॅमिन B9 आहे, फोलेट आहे, विटॅमिन ए आहे आणि आयर्न देखील आहे. तर बाळाच्या वाढीसाठी आणि आईसाठी हे दोघं चांगले असतात. त्यामुळे भेंडीचा समावेश प्रेग्नंट लेडीजने आठवड्यातून 3 ते 4 वेळेस केला तरी छान. शिवाय याच्यात विटॅमिन ए असतं, हे आपण बोललेलो. आणि विटॅमिन ए म्हणजे आपल्या डोळ्यांच्या हेल्थसाठी खूप चांगलं आहे. याने रेटिनाचे देखील काही प्रॉब्लेम असतात ते निघून जातात. आता हिला आपल्याला 3 ते 4 मिनिट मध्यम आचेच्या गॅसवर असं कंटिन्युअसली स्टर करत राहायचं आहे, हलवून घ्यायचं आहे, जेणेकरून ती खाली चिटकणार नाही. आणि हे सगळे मसाले टाकले त्यामुळे ते तिला छान कोटही होतील. आणि आता हिला झाकण ठेवून आपल्याला 4 ते 5 मिनिट तिला शिजू द्यायची आहे. आता 4 ते 5 मिनिटानंतर तिचा कलर तुम्ही बघू शकतात गडद झालेला आहे. आता ह्या लेवलला आपल्याला त्याच्यात टाकायचे ही शोप पावडर. आपल्या शोपला बारीक करून, एक असं थोडंसं जास्त बारीक पण नाही, जाडं भरडं मिक्सरमध्ये फिरवून शोप पावडर टाकलेली आहेत. शोप पावडर म्हणजे याच्याने पचनाच्या संबंधी जे आपण काही
अस्वस्थता असतात त्या निघून जातात. आणि याने चवही छान येते ह्या आचारी भेंडीला आणि याचा वासही खूप छान येतो शोपचा त्याच्यात. तर हिला परत आपण 3 ते 4 मिनटं वाफवून घेतलेली आहे आणि सगळे मसाले शिजल्यानंतर भेंडी देखील बघा तुम्ही बघू शकतात गडद हिरव्या रंगाची झालेली आहे. हे याचं इंडिकेशन आहे की ही भेंडी तयार झालेली असते आणि आपण तिला तरी परत खालीवर कलसवून घ्यायची. हे चेक करून बघितलं की ती झालेली आहे का. आता कोणाकोणाला ही भेंडी थोडी कच्चट खायला देखील आवडते आणि कोणाला खूप नरम शिजवलेली आवडते, किंवा जर कोणाला खरपूस खायची असेल तर हिच्यावर झाकण न झाकता तिला कंटिन्युअसली आपल्याला हलवायचं आहे 7 ते 8 मिनिट, तर ती एकदम क्रिस्पी पण होते. आता हे आपण टाकून घेतलेली आहे आमचूर पावडर. आमचूर पावडर शेवटी टाकायची. आपल्याला जर आमचूर पावडर अवेलेबल नसेल तर लिंबू देखील आपण याच्यात टाकू शकतो. तर आमचूर पावडरमुळे हिला अशी छान आंबट चव येते आणि सगळ्या मसाल्यांसोबत ते खूप छान लागते. आता यात आपण भरपूर सारी कोथिंबीर घालून घेणार आहोत. कोथिंबिरीमुळे आपल्या शरीरातील अतिरिक्त सॉल्ट्स जे असतात ते निघण्यास मदत होते. शिवाय कोथिंबीर ही अँटीऑक्सिडंट रिच असते. अँटीऑक्सिडंटचा फायदा आपल्या शरीरासाठी हा असतो की आपल्याला जे काही छोटे मोठे आजार होत असतात जसं सर्दी, खोकला, हे सगळं त्या अँटीऑक्सिडंट्समुळे नाही होत. आपली ही भेंडी तयार झाली आहेत. आपण हिला आता सर्व करून घेणार आहोत. ही भेंडी आचारी भेंडी जी आहे ना, ही गरम गरम पोळीसोबत खूप छान लागते. हिला नुसतं जरी खाल्लं ना तरी फुल ऑफ न्यूट्रियंट्सने भरलेली ही आचारी भेंडी छान लागते. थँक्यू.